कृष्ण तर भगवद्गीता पहिला अध्याय आपण बघतोय. तर पहिला विभाग आपण बघितला युद्धाची तयारी, श्लोक 1 ते 11. तर भगवद्गीतेत किती श्लोक आहेत? 700 श्लोक आहेत. त्यात त्या श्लोकांपैकी 575 श्लोक फक्त हे कृष्णाने बोललेले आहे. बाकी सर्व उरलेले हे संजय, अर्जुन आणि धृतराष्ट्र यांचे. आपण बघू की तरी आपण गीता म्हणजे पूर्ण 700 श्लोक म्हणजे गीता आपण पाठ करतो की नाही. तर धृतराष्ट्र तर अधर्मी आहे, तसं संजय तर भगवान फक्त कृष्णच आहे. तरी बाकी अर्जुनाचे 83 श्लोक आहे आणि संजयचे 41 आणि धृतराष्ट्र फक्त 1 श्लोक बोलत आहे. तरी ते दिव्य काय? तर आचार्य उदाहरण देतात की ज्या प्रकारे एखादा लोखंड असेल, लोखंड हा अग्नीत टाकला बऱ्याच काळापर्यंत अग्नीत असेल तर तो लोखंड कशात परिवर्तन होतं? अग्नीत होतो. तोच लोखंड समजा बर्फात टाकला तर काय होईल? तो बर्फासारखा होईल. त्याचप्रमाणे कोणाचाही संपर्क भगवंतांशी आला तर तो दिव्य होईल. तर सगळे जसं भागवतामध्ये नोंद आहे की तथैव जाने नरलोक वीरा यह आहवे कृष्ण मुखारविंदम नेत्रे पिबंतो नयनाभिराम पार्थास्त्रपूत पदम आपुरस्य. तर पार्थ म्हणजे कृष्णाच्या अर्जुनाने अर्जुनाच्या बाणांनी शुद्ध झाल्यानंतर जेव्हा शत्रुवर्गातील सर्व सैनिक कृष्ण मुखारविंद कृष्णाचं दर्शन घेता घेत प्राण ज्यांनी सोडले ते काय पुढे प्राप्त झालं? त्यांना वैकुंठ प्राप्त झालं. तर कुरुक्षेत्रात कृष्ण जिथे आहे तिथे तिथे जे त्यांच्या संपर्कात आले त्यांना काय मिळालेलं आहे? मुक्ती मिळालेली आहे. त्यातल्या त्यात जे कृष्ण आणि धृतराष्ट्र इवन आणि संजय यांची जी पृच्छा आहे, यांचे प्रश्न आहेत, हे कशासाठी आहेत? कृष्णाकडनं दिव्य ज्ञान काढण्यासाठी आहे. जे कृष्ण अर्जुन विचारतो आहे काय प्रश्न, त्यामुळेच तर भगवद्गीता बाहेर आली ना, त्यामुळे ते पण दिव्य आहे. तर आपण बघितलं कशाप्रकारे हे जे कौरव कुळ आहे की नाही, की शंतनू म्हणजे गंगाद्वारे भीष्मदेव आले, नंतर सत्यवती आणि पाराशर यांच्याद्वारे व्यासदेव आले. सत्यवती यांचे 2 पुत्र चित्रांगद आणि यांच्या दोघांची संतान नाही आहे, त्यामुळे पण यांची पत्नी अंबा आणि अंबालिका आणि व्यासदेव यांच्याद्वारे कोण आले तर धृतराष्ट्र आणि व्यासदेव आणि अंबालिका यांच्याद्वारे आले पांडू आणि व्यासदेव आणि दासी यांच्याद्वारे विदुर अशाद्वारे आणि नंतर कौरव आणि पांडव अशाद्वारे हे कुळ. तर यात म्हणजे दोन्ही म्हणायचा अर्थ हे दोन्ही पांडव आणि कौरव हे कुरुवंशातील. तर पहिला श्लोक आपण बघितला धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे. तर यात सर्वप्रथम गीताबद्दल आपण बघितलं की काय गीतेचा अभ्यास कसा केला पाहिजे श्लोकाचं सांगितलं, काळजीपूर्वक केला पाहिजे आणि बस कोणासमवेत केला पाहिजे, कोणासोबत करायचा, परंपरेद्वारे आलेल्या व्यक्तीवर आणि भक्तांच्या संघामध्ये करायला हवं. आणि सगळ्यात शेवटचं महत्त्वाचं काय तत्पर वाचलं नाही का आपण त्या दिवशी? हां, स्वार्थ आपला स्वार्थाने कुठला हेतू न काढता. मग गीता समजली आपल्याला असं, गीता व्यवस्थितपणे समजली हे कसं कळेल आपल्याला?
तर गीता कोणी ऐकली पहिले? तर त्यांनी काय ठरवलं? गीता ऐकल्यानंतर त्याचा निष्कर्ष काय? कृष्ण कोण आहे? हां, परमपुरुष बघा आणि त्यांना शरण जाणे. म्हणून ज्याने कृष्णा समजले त्याने काय करावे? हां, जो शरण गेले म्हणजे त्यांनी गीता समजली. तर अशा प्रकारे गीताचा गीतेचा अभ्यास करावा. अलग नाही. तर हे झालं. हा एक पहिला प्रश्न म्हणजे गीता कसा अभ्यास करावा आणि धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्रे काय म्हटलेलं आहे? पहिलं म्हणजे काय? तिथे भगवंतांची स्वतः उपस्थिती. दुसरा, सनातन काळापासून देवताही तिथे यज्ञ करतात. आणि तिसरं उदाहरण काय दिलेलं आहे? गाय आपलं भाताच्या शेताचं. कोण काढत? शेतकरी काय करतो? पण आता इथे काय होणार आहे? ज्याप्रमाणे शेतकरी आपल्या भाताच्या शेतातून अनावश्यक तृण काढून टाकतो जेणेकरून पीक वाढेल, त्याचप्रमाणे भगवंत सदैव या भौतिक जगात येत असतात की जे अनावश्यक राजे आहेत, अधर्मी राजे, यांचा नाश करायचा. अशा प्रकारे आता कुरुक्षेत्रात काय होणार आहे? असे हे तृण म्हणजे अधर्मी जे आहे राजे हे नष्ट होणार. म्हणून याला धर्मक्षेत्रे, हे जरी धर्मक्षेत्रात आता हे आपलं हे कुरुक्षेत्र आहे तरी आता हे धर्मक्षेत्राप्रमाणे आहे. त्यात धृतराष्ट्राला काय संशय होता? इथे काय प्रश्न विचारल्याने? हां, काय होते? बोला. पांडुपुत्र जे होते ते पुण्यवान, त्यामुळे काय शंका होती? मग तर धृतराष्ट्राला एक शंका काय होती की पांडव हे जन्मजात काय तर पुण्यवान आहे, त्यामुळे इथे त्यांची ताकद वाढेल कारण धर्मक्षेत्र आहे. आणि दुसरं म्हणजे की दुर्योधनाला भीती वाटेल की अरे आपण इथे हरणार आहोत, त्यामुळे वाटा तडजोड करावी. तर त्यांनी तडजोड करू नये आणि राज्य देऊ नये. किंवा पांडवांनी इथे येऊन नुसतं त्या या धर्मक्षेत्रामध्ये युद्ध करू नये म्हणून परत वनवास न जावा, वनवासात निघून जायला नको कारण काय परत येऊ शकतात. ते धृतराष्ट्राला काय पाहिजे? पांडवांचा नाश पाहिजे सध्या, म्हणजे शाश्वती की माझ्या मुलाला राज्य मिळेल. तर तडजोड नको ही शंका होती त्याला की धर्मक्षेत्रामध्ये युद्ध होत आहे, तिथं काही होऊ शकतं. एक तर माझे पुत्र त्यांना देऊन टाकतील राज्य की अरे तुम्ही जिंकणारच आहे, किंवा पांडव चालले जातील आणि नंतर परत येतील. अशा प्रकारे हे धर्मक्षेत्र आहे. आपण बघतो आहे की हा पहिला प्रश्न विचारलेला आहे की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा. समवेता म्हणजे जमलेले आहेत, युयुत्सवा म्हणजे युद्धासाठी. मामका पांडवाश्चैव. तो धृतराष्ट्र काय विचारतो आहे? मामका म्हणजे कौरव काय करतात आहे. तर कौरव काय करतात आहे त्याबद्दल उत्तर देताना संजय कसं डायरेक्ट दुःशासन काय करतो किंवा इतर काय करतात असं सांगत नाही. तो कशा सांगताय? दुर्योधन काय करतो कारण कौरवांमध्ये सगळ्यात अधर्मी कोण आहे? तो अधर्माचा कळस म्हणजे दुर्योधन. म्हणून ते सांगतात की 1 ते 14, 1 ते 13 पर्यंत दुर्योधन काय करतोय मामका आणि पांडव आश्चर्य. तर पांडव काय करतात आहे? तर 14 पासनं अर्जुन, तर पांडवांमध्ये युधिष्ठिर काय करतोय, भीम काय करतो हे सांगत नाहीत. संजय काय म्हणतात डायरेक्ट? धनंजय काय करतात. तर अर्जुन हा धर्मामध्ये ग्रेट आहे सगळ्यात, म्हणजे त्यांनी गुडाका त्याला बरेचसे गुडाकेश म्हणतात आहे आणि त्याला असे बरेचसे त्यांनी अशी परीक्षा पास झालेले आहे. जसं एकदा तो शस्त्र मिळवण्यासाठी कुठे जातो? तो स्वर्गात जातो आणि स्वर्गात गेल्यानंतर तो उर्वशीला पण माता म्हणून
उच्चारतो, कारण पण हे एवढं जे प्रलोभन टाळणे हे खूप मुश्किल आहे. अशा प्रकारचं हा पांडवांमध्ये अर्जुन हा सर्वश्रेष्ठ, त्यामुळे अर्जुन काय करतो आहे हे सांगतो आहे कोण, संजय, 14 पासनं नंतर, 14व्या श्लोकापासनं. तर आत्तापर्यंत दुर्योधनाने हे जे बघितली पांडवांची रचना, आणि रचना बघितल्यानंतर त्यांनी दोन्हीकडच्या बाजूंची वीर कोण आहेत ते सांगितले. तर आता दुसरा जो विभाग आहे 12 ते 20 तो काय आहे, त्यात आपण बघणार आहोत की पांडवांच्या विजयाची चिन्हे, की पांडवां युद्ध सुरू होण्यापूर्वीच काही असे चिन्ह आहेत, चिन्ह दिसतात, लक्षणं दिसतात की पांडवांचा विजय हा नक्की आहे. 12वा श्लोक, तस्य संजन्नयन हर्षम कुरु वृद्ध पितामह सिंहनादं विनोद्यौचे शंखं दद्मो प्रतापवान. तर हे जे दुर्योधनाचं राजकारणी बोलणं ऐकून पितामह भीष्म थोडे हताश झाले की हे नुसतं काय पॉलिटिक्स चाललेलं आहे, युद्धासाठी आलेला, युद्ध चालू करा. म्हणून कुरुवृद्ध, तर कुरूंमध्ये सगळ्यात वयोवृद्ध जे भीष्म आहे, आणि पितामह आहेत म्हणजे या पूर्ण या सगळ्या कुरुक्षेत्रात सगळे त्यांचे नातवंडच आहेत, नातवंड इवन जे दुर्योधनाची मुलं त्याची मुलं, इवन अर्जुनाचे मुलगे म्हणजे पुत्र, असे सगळे त्यांचे नातवंड आहेत, आणि हे पितामह आहे त्यामुळे सगळ्यात वृद्ध आहे. तरी यांचा जो शंखनाद आहे याची तुलना कशी केली आहे, सिंहनादम विनोद, एखादा सिंहाची गर्जना जशी व्हावी तशी त्यांनी एक शंख वाजवला, ज्याने अजूनही दुर्योधनाला तो आनंद देण्यासाठी की अजून मी युद्ध करण्यास निकामी झालो नाही आहे, की मी तयार आहे माझ्यात, तर कारण अजून तो भीष्माकडे गेलेला नाही आहे. ततशंखाश्च भैर्यश्च पणवानक गोमुखा सहस्रैव्याभ्यन्यन्त सशब्दस्तुमुलो भवत. तर जसा यांचा शंख वाजला तसं सगळीकडे कौरवांच्या साईडने शंख वाजायला लागले, सगळ्यांनी आपापले शंख वाजवले. ततशंखाश्च भैर्यश्च, आणि त्याबरोबर इतर वाद्य पण वाजायला लागले. कुठले? तर पणवान, गोमुखा, हे कसं आहे ॲक्च्युली युद्ध करणं म्हणजे कसं आहे की रजोगुण हा आवश्यक आहे की नाही, तसं एकमेकाला मारणं म्हणजे त्यासाठी रजोगुण आवश्यक आहे, नाही तर असं नाही की नुसता बाण मारला हास्यरसात होईल का युद्ध, रक्त पडतं आहे आणि ओरडतात आहे ॲक्च्युली, तर तेव्हा कुठे असं रक्त खवळलं पाहिजे. त्यासाठी काही जे हे आहेत ना ढोल ताशे वगैरे, जे असे जे न युद्ध करणारे पण असतात, जे फक्त काय करतात, प्रोत्साहन देत असतात. जसं आपण बघतो की क्रिकेटमध्ये पण आपल्या खेळाडूंना चेअरिंग करण्यासाठी असतात ना लोक, ते घेऊन येतात ते स्वतःच वाजवत राहतात आणि वाजवत असतात पुंग्या, म्हणजे ते आपल्या इकडे हे वाजवतात तुताऱ्या, पण तिथे काय असतात पळ माग नको भयानक आवाज करतात की तिथे युद्ध ॲक्च्युली सगळ्यांना वाटतं की ॲक्च्युली युद्ध म्हणजे झोपायला नाही पाहिजे कोणी. तर रजोगुण म्हणजे की रक्त वाहणे, आवाज आणि किंचाळ्या, असंच याला असं वातावरण म्हणजे युद्ध. हा इतका भयंकर आवाज झाला, काय झाला, शब्दच तुमुलो भवत. तुमुलो भवत म्हणजे हा जो यांचा सगळ्यांचा शंख बाकी सगळ्यांचा की तो एकत्र आवाज खूप भयंकर होता. हे झालं पांडवां आपलं कौरवांकडची साईड. आता सर्वप्रथम पहिल्यांदा काय होत आहे, तर हिरोची एंट्री होते पिक्चर
पिक्चरमध्ये आत्ता कसं होतं, पहिलं पिक्चर चालू होतं तर जे गुंडे असतात त्यांनी किती धुमाकूळ मारलेला आहे की नाही, किंवा काय काय त्यांचे राज्य चाललेलं आहे, काय काय प्लॅन चाललेलं आहे ते दाखवतात. नंतर मग हिरोची एंट्री होती, तर कशी दाखवली ती, ततश्वेतेर हयेर्युक्ते महती स्यंदने स्थितो माधवा पांडवाश्चैव दिव्यो शंखो प्रधद मधु. तर डायरेक्ट जो कॅमेरा आहे संजय, डायरेक्ट कृष्णावर नेत नाही, काय म्हणतात पहिले ततश्वेतेर हयेर्युक्ते, तर पहिले पांढरशुभ्र घोडे जे आहेत त्यांच्या रथाचे त्यांचं वर्णन केलेलं आहे. महती स्यंदने स्तुतो स्थितो हो, तुझ्यानंतर रथ, तर पहिले घोडे कसे आहेत नंतर रथ, आणि त्यानंतर सर्वप्रथम जो आता ॲक्च्युली कसं असतं पहिले की कुठल्याही पिक्चरमध्ये किंवा इवन आता आपले आपला दुर्योधन जे जे ज्या ज्या महाराथांबद्दल बोलतो आहे तो डायरेक्ट त्याने महाराथांबद्दल बोलला आहे की नाही. पण पहिल्यांदा संजय काय करता, सारथ्याचं नाव घेतात माधवा, पहिले तर घोडे झाले रथ आणि डायरेक्ट मग पहिला कोण दिसतो आहे तर सारथी. तर सारथी कोण आहे तर माधवा पांडवाश्चैव, नंतर पांडवाश्चैव म्हणजे इथे अर्जुन यांनी पण काय केलेलं आहे आपले दिव्यो शंखो प्रदत मधू, यांच्या दोघांचे शंखांची शंखांचं वर्णन कसं केलेलं आहे दिव्य आहे. तर कृष्ण हे स्वतः परमपुरुषोत्तम भगवान आहेत, ते दिव्य आहेत, पण अर्जुनाच्या शंखाचं पण दिव्य म्हणून काय केलेलं आहे उल्लेख केला का, कारण त्यांची इच्छा एकच आहे, काय कृष्ण इच्छा जी आहे तीच त्यांची इच्छा. तर भक्ताची इच्छा जो ज्या जोपर्यंत ही कृष्णाच्या इच्छेशी पॅरल आम्ही जोडलेली आहे एक आहे तोपर्यंत तोही दिव्य आहे, कारण तो काय भगवंतांच्या हातातलं एक इन्स्ट्रुमेंट आहे की नाही. जोपर्यंत डॉक्टरनी ते स्काल्पेल किंवा कात्री धरलेली आहे तोपर्यंत ती ॲक्च्युली काय ते त्याच्यात ताकद आहे, त्यात काही करू शकतं अलग लक्षात. त्याचप्रमाणे कुठलाही भक्त जो कृष्णाची इच्छा आपली इच्छा करेल तेव्हा त्याच्यात पावर येईल, तो दिव्य होऊन जाईल. प्रभुपादांनी अशा प्रकारेच हे प्रचार आपला हा इस्कॉन स्थापित केलं, काय केलेलं आहे कृष्णाची इच्छा, फक्त गुरु म्हणजे गुरु परंपरेद्वारे कृष्णाची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न. अशा प्रकारेच ही इतके प्रयत्न केल्यानंतरही जे बरेच जणांनी केले एवढा मोठा प्रचार कोणी केलेला नव्हता, इतके जे आपण चार संप्रदायाबद्दल आप मागे बोललो आहे ते इवन बाकी संप्रदायातले लोक पण म्हणतात की हे कोण आहेत प्रभुपाद की ज्यांनी ही मोठी कामगिरी केली आहे. कारण बघतो आपण की रामानुजाचार्य यांनी पण प्रचार केला, त्यावेळेस जो रामानुजाचार्य जेव्हा आले तेव्हा काय होतं मायावाद सगळीकडे मायावाद होता, त्यांनी प्रचार केला, तर त्यांचा प्रचार फक्त साऊथ इंडियातमध्ये पर्यंतच होता बऱ्यापैकी ओके. नंतर शंकराचार्य, म्हणजे शंकराचार्यांचा बेसिकली भारतात होता, पण प्रभुपादांनी काय केलं तर त्या काळात त्या प्रभुपादांपूर्वी कोणीच संन्यासी त्रिंड म्हणजे संन्यास घेतलेला हा बाहेर देशात जाऊन कोणीच सनातन धर्माचा प्रचार एवढ्या यशस्वीरित्या कोणी केला नव्हता. एक तर ते फॉलन म्हणजे त्यांनी पाश्चात्य पद्धती पत्करली कारण स्वतः प्रचार करू शकले नाही पूर्वीचे, किंवा मग परत आले, पण आम्ही पण संन्यासही गेले नव्हते प्रचारासाठी बरेच गेले, बाकी संन्यासी गेले तर ते काय झाले अयशस्वी होऊन परत आले. पण एक स्वतः संन्यास घेऊन एक इस्कॉन प्रस्थापित करणे म्हणजे सनातन धर्म प्रस्थापित करणे त्या पाश्चात्य देशात ही कामगिरी बऱ्याच जणांना कोणाला जमली नाही, त्यामुळे सगळ्यांना त्यांच्याबद्दल खूप आदर आहे प्रभुपादांबद्दल. तर जो कोणी कृष्णाशी जुडलेला आहे तो काय दिव्य आहे, त्यामुळे इथे अर्जुनाच्या शंखाला पण काय म्हटलं आहे दिव्य. तर सर्वप्रथम
कृष्ण जिथे आहे तिथे काय राहील, तिथे विजय राहणारच आहे. तर कृष्ण जिथे कधीच, म्हणूनच कृष्णाने सर्वप्रथम इनफॅक्ट युद्ध टाळण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. तर काही जणांचं म्हणणं अज्ञानाबाई लोक काय म्हणतात, या कुरुक्षेत्राच्या युद्धाला कोण कारणीभूत आहे, कृष्णाला कारणीभूत ठेवत. पण ॲक्च्युली कृष्ण आणि इव्हन पांडवांनी पण युद्ध टाळण्याचा खूप प्रयत्न केला. तिथं कसा प्रयत्न केला, तर सर्वप्रथम सर्व पांडवांच्या मिटिंगनंतर हे ठरलं की एकदा परत एकदा जावे आणि शांतीदूत म्हणून कृष्ण जावे आणि काय मागावं, तर 5 गावांत मागावं. तेव्हा आपला हे दुर्योधन अशा प्रकारे ही फेटाळतो की म्हणतो की मी एक एवढी जागा पण देणार नाही की जी जी सुईच्या टोकावरती मावेल. तर अशा प्रकारे हे युद्ध कोणाला पाहिजे होतं, तर पूर्ण कौरवांना. तर कौरवांना हे युद्ध करण्याचं होतं, त्यामुळे हे अटळ होतं. तर जयस्तू पांडुपुत्राणाम येशा पक्षे जनार्दन. तर जनार्दन जिथे ज्या पक्षात जनार्दन आहे, कृष्ण आहे, तिथे हमखास विजय येणार होता. का? कारण जिथे नारायण आहे तिथे लक्ष्मी राहील. तर लक्ष्मी म्हणजे विजय, संपत्ती, ऐश्वर. तर अशा प्रकारे हे जाणणे आवश्यक आहे. तर भोगवादी व्यक्ती हे कधीही हे जाणणार नाही की कृष्णाची पॉवर काय. तर ते त्यांना लक्ष्मी हवी, नारायण नको. लक्ष्मी हवी पण नारायण नको. तर ते ही चूक दुर्योधन काय करतो आहे की जेव्हा दुर्योधन द्रोणाचार्याला सांगतो आहे की भीमा अर्जुन समायुधी, काय म्हणतोय तो, भीम आणि अर्जुनासारखे महारथी आहेत. पुढचं विसरला की कृष्णाला पांडवांकडे कोण आहे, सर्वप्रथम कृष्ण आहेत. पण त्यांनी काय समजलं, कृष्ण युद्ध करणार नाही आहे, मग काही कामाचे नाही आहेत. ही झाली भोगवृत्ती. भोगवादी वृत्ती काय की लक्ष्मी म्हणजे स्किल, कौशल्य, पण तो करणारा मेन बेसिक कोण, म्हणजे बेसिक कोण आहे, भगवान कोण आहे ते जाणणार नाही. पण मेन तर हे जाणणे आवश्यक आहे की अर्जुनासारखे युद्ध भक्त काय म्हणतात आहे की नारायणी सेना त्यांनी काय केली, नाकारली. पण कृष्ण तुम्ही भले युद्ध न करा, पण तुम्ही आमच्यासोबत हवे. येशाम पक्षे जनार्दना, कारण काय, तुम्ही जिथे असाल तिथे विजय आणि ऐश्वर आहे. आय मीन इन्फन त्या विजयाची अपेक्षा नाही, पण तुमचं सहवास आमचा, तुमचं सहवास आम्हाला हवा, दॅट हे महत्त्वाचं. आणि नंतर इथे हा जो रथ जो आहे, हा रथ कुठला आहे, तर हा स्पेशल रथ आहे जो अग्नीने दिलेला आहे. तर हा अग्नीचा रथ अशाप्रमाणे शक्तिशाली जो आहे तो सर्व दिशेत जाऊ शकतो. त्यामुळे हे सगळे हे विजयाची चिन्ह आहेत. तर सर्वप्रथम काय आहे, तर कृष्ण स्वतः आहे. तिथे जिथे कृष्ण आहे तिथे लक्ष्मी असेल. आणि रथ हा जो आहे हा अग्निरथ, अग्निने दिलेला रथ आहे जो सगळ्या दिशेत जाऊ शकतो. आणि इथे पांडवांचा युद्धाच्या पूर्वी शंखापासूनच सगळं दिव्य सांगतात आहे. आणि कुठला नंतर शंखांची नावं सांगतात की पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तम धनंजय पौंड्रम दद्मो महाशंखम भीमकर्मा वृकोदर. तर हा ऋषिकेश म्हणजे कृष्णाचा शंख कुठला आहे, तर पांचजन्य हे कृष्णाच्या शंखाचं नाव आहे. हा शंख कधी प्राप्त झाला कृष्णाला, जेव्हा आपले सांदीपनी मुनी यांचा पुत्र परत आणण्यासाठी जेव्हा कृष्ण बलराम समुद्रात उडी मारतात बघतात, तेव्हा त्यांना तो पंचजन्य नावाचा राक्षस त्याला मारतात. तर तेव्हा तो त्या शंखात राहत असतो. तो शंख जो आहे तो पंचजन्य शंख. आणि देवदत्तम म्हणजे आपला देवदत्त म्हणजे हा याचा अर्जुनाचा शंख आहे. अर्जुनाला आणि कृष्णाला स्पेसिफिक नाव दिलेलं आहे.
तर कृष्णाचं नाव काय आहे? ऋषिकेश. तर ऋषिकेशचा अर्थ काय? जे सर्व इंद्रियांचे स्वामी आहे, सर्वांच्या इंद्रियांचे स्वामी. आपण फक्त आपल्या इंद्रियांचे स्वामी आहोत वैयक्तिक, पण कृष्ण हे सगळ्यांच्या इंद्रियांना कंट्रोल करतात, म्हणून त्यांना ऋषिकेश म्हणतात. आणि धनंजय, तर अर्जुनाचं एक नाव धनंजय काय आहे? कारण जेव्हा युधिष्ठिराला संपत्तीची आवश्यकता होती राजसी यज्ञ करण्यासाठी, तेव्हा यानेच पूर्ण जगभर खंडणी वसूल केली, म्हणून अमाप संपत्ती जो जमा करतो त्याला धनंजय म्हणतात. आणि भीमकर्मा मृगोदरा, तर भीमाच्या शंखाला पौंड्रम म्हटलेलं आहे, जो एक खूप महान शंख आहे. आणि कृष्णाला भीमाला काय म्हटलं आहे? वृकोदरा. तर वृकोदराचा एक अर्थ होतो की जो खूप अन्नभक्षण करणारा. इथं भीमकर्मा म्हणजे काय? तर कृष्ण हा भीम हा नुसता नावाने भीम नाही आहे, प्रचंड नाही आहे, तर त्याच्या कर्मानेही प्रचंड आहे. तर नुसता तो खात प्रचंड नाही आहे, तर कार्य पण करतो. तर प्रभुपाद बरेचदा आपल्या लेक्चरमध्ये म्हणतात की वृकोदरा म्हणजे नुसतं खात नाही तो, त्यांनी भीमकर्मा पण केलं, म्हणजे हिडिंबा नावाचा असे राक्षस, बकासूर अशा राक्षसांना मारलेलं आहे. बकासूर नाही, कुठला तो दुसरा? हां, पहिले तर एक हिडिंबा आहे, दुसरा म्हणजे जरासन वगैरे यांचे, आणि कीचक या दोघांना पण मारलेलं आहे. तर असे भीमकर्म करणारा आहे भीम. ॲक्च्युली कथा अशी हे खाण्यावरून, तर खाणे हे आवश्यक आहे प्रत्येकाला, खाणे आपल्याला ताकद येते की नाही. तर हा भीमाचं जेवण कसं होतं की वृकोदरा, की कधीच त्याचं असं म्हणणं होतं की आज आता नको, नेहमी अग्नी भडकलेली असायची किती खात असेल तर. तर अशा व्यक्तीला वनवासात राहण्यामध्ये किती कठीण असेल विचार करा. तर जेव्हा यांना लाक्षाग्रहात जाळण्याचा प्रयत्न केल्यानंतर, तेव्हा जे त्या तिथून पसार होतात, तर हे गावोगावी फिरतात एका ब्राह्मणाकडे राहून राहून असे राहत असतात. तेव्हा हे न सांगता हे कुठे जातात? द्रौपदी स्वयंवरातून, द्रौपदी अर्जुन स्वयंवरातून जिंकून आणतो आणि म्हणतो कुंतीला की मी काय भेट आणली आहे बघा. तर कुंती न बघता म्हणते की वाटून टाका. तर नंतर बघतो की अरे हे पत्नी आणलेली. तर तिथे युधिष्ठिर हा म्हणतो की माझ्या मनात काहीच पाप नाही आहे, त्यामुळे आणि मी हे समजू शकतो की या कार्य हे जे तुमचं जे वचन आहे त्यात काहीच गैर नाही आहे. त्याच क्षणी व्यासदेव तिथे येतात आणि व्यासदेव सांगतात की ॲक्च्युली द्रौपदीने पूर्वी आपल्या शिवजीची अशा प्रकारे उपासना केली होती आणि जे प्रकट झाल्यानंतर त्यांनी म्हटलं की काय हवं आहे, तर तिने मला पती हवा, पती हवा, पती असे पाचदा म्हटलं. तर शिवजी म्हणे ठीक आहे, तथा असतो. अशा प्रकारे डेस्टिनी आहे की तुला पाच पती होणार. तेव्हा कुंती महाराणीने कुंतीने तिला सांगितलं होतं की कशाप्रकारे भोजन विभागीकरण करायचं, जे पण भोजन झालं त्याचे दोन भाग करायचे, अर्धा भाग भीमासाठी, बाकी अर्धा भाग सहा जणांमध्ये, बाकी पांडव आणि कुंती आणि द्रौपदी चार पांडव असे सहा जणांमध्ये अर्धा भाग आणि अर्धा भाग कोणासाठी? भीमासाठी. अशा प्रकारे हे भीम होते, त्यांना म्हणून म्हटलं आहे वृकोदरा. तर भीम नावाने भीम नाही, नुसतं कर्माने पण. तर ॲक्च्युली जेव्हा कुरुक्षेत्रानंतर हे जे सर्व मारल्या गेलेले जे सैनिक होते ते इकडे तिकडे पळून गेले, म्हणजे हस्तिनापूर पूर्वी काय होतं हे सम्राट होते, हस्तिनापूर ही सर्व पूर्ण पृथ्वीची राजधानी होती. त्यानंतर सगळे इकडे तिकडे दुसरीकडे पळून गेल्यानंतर जेव्हा हस्तिनापुरात कोणी कलियुगात कोणी राहिल्यानंतर सगळ्या सनातन का सनातन म्हणजे वैदिक संस्कृती ही ढासाळल्यामुळे इतर राज्यातही सगळे आपापले धर्म आपापले राहणीमान सगळ्यांनी बदलले. म्हणून इवन ग्रीक
जे आहेत ग्रीक, ग्रीक ही खूप जुनी हे आहे, काय म्हणतात त्याला, इतिहासात संस्कृती ग्रीक, तर ही कशा कशी आपल्याशी जुड ही संस्कृतीशी जोडलेली आहे. हे इथलेच लोक आहेत जे हारून परत गेलेले आहे म्हणजे धर्म कुरुक्षेत्रातून, म्हणून त्यांच्याही ग्रीक याच्यातही भीम याला काय म्हणतात तर हर्क्युलस, हर्क्युलस टास्क. तर बेसिकली असे बरेचसे शब्द भेट आपल्याला मिळतील की ते संस्कृतशी जोडलेले. अशा प्रकारे हे आता जसं कालांतर जसा कलियुग वाढत जाईल तसं तसं वैदिक संस्कृती इव्हन आपल्या भारतातूनही बऱ्यापैकी जाईल, आता जाते सनातन धर्म. तर ही ही आहे काय म्हणतात त्याला, हे असे आहे पांडव, त्यातला भीम जो रुकोदर आहे. त्यांनी वाजवले तर आता बाकी सगळे पण वाजवायला लागले, कौरवांनी वाजवले तसे. अनंत विजयम राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरा नकुलस्तः देवश्च सुघोष मणिपुष्पको काशश्च परमेश्वास शिखंडी च महारथ दृष्टदुम्नो विराटश्च सात्यकीश्च पराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहो शंखादध्नो पृथक् पृथक्. तर इतरांचं शंखाचं नाव काय, तर युधिष्ठिराने आपला शंख वाजवला अनंत विजय, नकुल याने आणि नकुल याचा सुघोष आणि सहदेवाचा मणिपुष्प आणि इतर पण जे बाकी महारथी यांनी पण आपापले शंख वाजवले. पण या शंखनादाचा एक विशिष्टता काय याची, तर सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयाने वेदारयत नभश्च पृथ्वीं चैव तुमुलो अभ्य अनुनादयन. यांच्या शंखनादाने एक गोष्ट झाली की धार्तराष्ट्राणां हृदयाने वेदारयत, कौरवांचे जी पक्ष आहे त्यातील सगळ्यांचे हृदय हादरले एवढा शंखनाद होता. तर हे कौरवांचा शंखनाद झाल्यानंतर पांडवांमध्ये कुठलाच परिणाम झाला नाही, पण यां तर ॲक्च्युली कौरव किती आहेत, 11 अक्षौणी सैन्य आहेत. जे एक अक्षौणी सैन्य म्हणजे काहीतरी 30,000 रथ, 20,000 घोडेस्वार, पायदळ 1,00,000 आणि असे इतर जे आहेत हत्तीवरचे वगैरे, असे हे एक अक्षुणी असते. तसे 11 अक्षुणी एवढे सैन्य त्यांनी शंखनाद केला तर पांडवांमध्ये काहीच फरक पडला नाही, पण 7 अक्षुणी पांडवांनी जेव्हा शंखनाद केला तेव्हा सगळ्या धार्तराष्ट्रांनी म्हणजे ज्यांनी धृतराष्ट्रांची बाजू घेतली आहे सगळ्यांचे हृदय हादरले की भीती वाटली त्यांना. तर हे पण विजयाचं एक चिन्ह आहे की सुरुवातीलाच यांचं बळ दिसतंय. नभश्च पृथ्वींच सगळीकडे आणि पृथ्वीमध्ये आणि आकाशात हा आवाज दुमदुमू लागला. अथ व्यवस्थितान दृष्टान धार्तराष्ट्रान कपी ध्वज प्रवृत्ते शस्त्र संपाते धनुरुद्यम पांडवा ऋषिकेशं तदा वाक्यम इदम आहमहीपते. तेव्हा अथ व्यवस्थितान दृष्टान धार्तराष्ट्रान कपिध्वज, तर कपिध्वज म्हणजे काय, तर हनुमान. जर तर प्रत्येक हा जे युद्ध होत आहे त्या युद्धात एवढे रथ आहेत आणि एवढा धुमाकूळ मारला, धू आहे सगळीकडे, रक्त आहे, ओरडतात आहे लोक आहे, तर कोणाला कसं कळेल की मला कोणाशी युद्ध करायचं आहे. म्हणून तर सगळ्यांचे एक एक सिम्बॉल असायचे, काय सिम्बॉल, तर प्रत्येकाचा वेगवेगळा ध्वज, त्यामुळे ओळखला जात ध्वज हा दुरूनही दिसतो, तर ध्वजावरून लोक समजायचे की हा हा कोण येत आहे. आता तर प्रत्येकाचा ध्वजाचा चिन्ह वेगळं, तसंच अर्जुनाचं चिन्ह काय होतं, हनुमान, हनुमंत होते.
तर जेव्हा हे वनवासात होते तेव्हा जेव्हा अर्जुन अस्त्र प्राप्त करण्यासाठी जेव्हा स्वर्गात जातो तेव्हा भीम विचार करतो की त्याला बद्रिकाश्रममध्ये जाऊ. जेव्हा भीम बद्रिकाश्रमात जात असतात तेव्हा त्यांना हनुमंताची भेट होते. एक माकड म्हणून हनुमंत मुद्दाम रस्त्यात आडवे बसतात आणि त्यांच्या शेपटी रस्त्यात टाकतात. तर क्षत्रिय हा कुठल्याच प्राण्यावरून प्राण्याला ओलांडून जाऊ शकत नाही, म्हणजे सभ्य व्यक्ती. तर भीम म्हणतं की शेपटी काढा बाहेर, म्हणजे मला जायचं आहे. तर हा माकड म्हणतं की मी इतका म्हातारा झालो आहे की माझ्या ताकद नाही, तूच उचल बाबा टाक. तर भीमाला राग येतून तो उचलून टाकायला जातो तर थोडे हलवू शकत नाही. तर त्वरित तो समजतो की हे साधारण मानव नाही, आपले बंधू आहेत वायुपुत्र, कारण भीम पण वायुपुत्र आहे. त्यामुळे त्याचा त्याला दंडवत करतात, हनुमंताला दंडवत करतात. आणि ते भयानक रूप म्हणजे जे युद्धात त्यांनी धारण केलं होतं राम रावण युद्धात ते दाखवायला विनंती करतात. आणि मग ते रूप त्यांना तेव्हा ते भीम त्यांना विनंती करतात की आमच्याकडनं युद्ध करा. पण हनुमंत म्हणतात की मी युद्धात येईल, हनुमंताच्या आय मीन अर्जुनाच्या जे ध्वजावर तुम्ही आहेत तिथे मी अशा प्रकारे ओरडेल की या जो प्रतिस्पर्धी जेव्हा पण अर्जुनाशी युद्ध करायला येईल तेव्हा ऐन वेळेवरच मी अशा प्रकारे ओरडेल की तो विचलित होईल. कारण हनुमंताचा आवाज विचार करा, तर अशा प्रकारे मी तुम्हाला सहाय्य करेल. तर ज्या हे पण एक विजयाचं चिन्ह आहे पांडवांच्या का, कारण हनुमंत राम रावण युद्धात होते तर तिथे राम विजय झाले होते. तिथे हनुमंतांनी सगळं भरपूरपणे प्रकारे युद्ध मदत केली होती. म्हणून अशा प्रकारे इथे पांडव युद्धात यशस्वी होतील याची पूर्ण खात्री होती. तर अशी ही चिन्हे आपण बघितले. काय बघितले? तर सर्वप्रथम कृष्ण आहेत. तर हे कृष्ण हे सगळ्यात मोठं पार्ट आहे. जिथे कृष्ण आहे तिथे लक्ष्मी असणारच आहे. लक्ष्मी जिथे आहे तिथे विजय ऐश्वर संपत्ती सगळं काही राहणार. रथ हा जो अग्नीने दिलेला आहे रथ, त्यानंतर जो यांचा शंखनाद झाला त्या शंखनादाने काय झालं, हां हृदयात हृदय हादरले. आणि शेवटी म्हणजे जिथे हनुमंतांचा पण सहकार्य आहे अशा प्रकारे हे सदैव यांची बाजू जास्त प्रभावशाली. ही जी भाऊवादांची जी ही जी संकल्पना आहे, आय मीन जी दृष्टी आहे की कधी शिष्टाचार न पाळणे, आशीर्वाद न घेणे मोठ्यांचा, त्यामुळे दुर्योधन काय झालेलं आहे, पराजित झाला आहे. त्याचा लहानपणीपासूनच त्याची काय प्रवृत्ती होती, अपमान करणे दुसऱ्यांचा. तर मैत्री ऋषींचाही अपराध त्यांनी केला होता, त्यामुळे त्याला त्याच्या मृत्यूचं कारण झालं. की जेव्हा मैत्री ऋषी आले आणि त्यांनी सांगितलं शेवटी की पांडवांना, म्हणजे युद्धापूर्वी, की पांडवांना राज्य देऊन टाक, त्यांचा जो त्यांचं जे राज्य अर्धराज्य त्यांना मिळायला पाहिजे. तेव्हा ही जी गोष्ट त्याला कोणी म्हटली की राज्य परत दे राज्य परत दे, तर विदुरजी नेहमी राज्य परत करत परत करा म्हणत होते. म्हणून त्यांनी विदुराचा पण अपमान केला, महाभागवताचा अपमान, की जिथून निघून जा, कोणी तुम्ही पांडवांचे दूत म्हणून इथे राहताय, आमचं अन्न खातात, आणि असा काकांचा अपमान. नंतर मैत्री ऋषी येतात तर आशीर्वादासाठी बोलवलं असते, पण मैत्री ऋषी ॲक्च्युली सांगतात की भलं आहे कुरु वंशाचं भलं कशात आहे, अर्धराज्य परत द्या. तो धुत्र आपल्या दुर्योधनाला इतका राग येतो की तो आप राग कंट्रोल करतो आणि आपल्या मांडीवर जोरात हात मारत असतो की आता काही करू शकत नाही की नाही काही, कारण मोठ्या व्यक्तीला काही जास्त मोठा अपमान करू शकत नाही कारण शाप मिळेल. म्हणून तो कंट्रोल करत असतो, पण तरी ते बघून मैत्री ऋषी समजून जात की यांनी हा माझा ऐकत नाही आहे. त्यामुळे ते म्हणतात हीच मांडी भीम तू फोडणार आहे, शाप मिळतो त्यांना. तर शिष्टाचार हा पालन करणे खूप महत्त्वाचं आहे. जरी काही कारणास्तव आपल्याला
प्रतिस्पर्धी व्हावं लागेल आपल्या वरिष्ठांचं, तरी शिष्टाचार पाळणे. जसं वादविवाद होतं की नाही, कधी कधी प्रतिस्पर्धी आपले, तर इथे काय झालं, इथे प्रतिस्पर्धी कोण आहे, अर्जुनाचे पितामह आणि गुरु यांच्याशी युद्ध करायला, कारण का अशी असं वातावरण आहे की यांना भीष्म आणि द्रोण यांना हे ॲक्च्युली दूषित झालेलं आहे. कशामुळे, हे पॉवरफुल ब्राह्मण आणि क्षत्रिय आहे, पण कोणाचं अन्न खातात आहे, कौरवांचं अन्न खाल्ल्यामुळे त्यांची सगळं त्यांचं दिव्यत्व गेलेलं आहे, दूषित झालेलं आहे. नमक का ते मीठ, मिठाचं हे द्यावं लागेल ना एवढं सगळं, त्यामुळे त्यांच्यातली, त्यांना मारणे हे पाप नाही आहे. तर ते आता अर्जुन बरीचशी कारणे देणार आहे की कशाप्रकारे यांचं कसं, तरी अर्जुन काय करतो, शिष्टाचार पालन करतो, अपमान न करता दोघांनाही नमस्कार करून परवानगी मागतो की युद्ध करण्याची. तर ही जी वृत्ती आपण बघतो की पांडव आणि कौरव याच्यातून आपण काय शिकू शकतो आपल्या जीवनात, तर हे सुरुवातीपासूनच द्रोणाचार्य बघतात की हे पांडव सदैव दैवी गुण आहेत, दैवी गुणवाले आहेत, आणि दुर्योधन हे नेहमी काय तो दोष दोष बघतात. जसं आपण बघितलं की दुर्योधनाने सर्वप्रथम गुरूंचे दोष सांगायला सुरुवात केली की तवा शिष्य येणं धीमत आहे, की तुमच्या शिष्य म्हणजे तुम्ही मूर्खपणा करून तुम्हाला जो मारण्याला, तुम्हाला मारण्यासाठी जो जन्माला आलेला आहे त्याला तुम्ही प्रशिक्षण दिलं, हे दोष दोष काढणार. तर दोष काढणे हा हे जे हा जो अवगुण आहे हा सदैव दूर टाळणे. तर द्रोणाचार्यने एकदा बघितले कशाप्रकारे यांना चेक करायचं, एकदा त्यांनी सांगितलं युधिष्ठिराला की जा आणि सगळीकडे जाऊन बघ की तुझ्यापेक्षा खालचा, म्हणजे तुझ्यापेक्षा खालच्या दर्जाचा कोणी आहे का, म्हणजे तुझ्यापेक्षा कोणात अवगुण, तुझ्यापेक्षा अवगुण आहेत का, तुझ्यापेक्षा कमी गुणातला शोधून आण खालच्या दर्जात. आणि दुर्योधनाला सांगितलं की तू तुझ्यापेक्षा कोणी उच्च आहे का हे शोधून आण. दुर्योधन सगळीकडे गेला आणि तो सदैव बघत होता की माझ्यासारखं कोणीच नाही आहे, परत तो म्हणतो की माझ्यासारखं कोणीच नाही, म्हणजे माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही आहे. आणि युधिष्ठिर जेव्हा जातो, जेव्हा शोधता शोधता त्याला एक व्यक्ती एकादशी दिवशी तो विहिरीतून पाणी काढताना दिसतो. तो विचारतो की ॲक्च्युली तुम्ही पाणी कशाला काढताय, म्हणून ॲक्च्युली मी माझ्या गाईंना पाणी टाकायला, पाणी द्यायला मी हे काढतो. युधिष्ठिर म्हणतात की बघा मी किती अवगुणी आहे, म्हणजे मी या व्यक्तीत पण दुर्गुण बघतोय, तर ॲक्च्युली तो दुर्गुण नाही आहे. तर बेसिकली नंतर येऊन युधिष्ठिर सांगतात की सगळ्यांचे गुण, सगळे माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, माझ्यातच काही गुण नाही आहे. तर तो युधिष्ठिर, तर भक्त काय बघतोय, तो सगळ्यांमध्ये चांगला गुण बघेल. आणि अभक्त पहिले काय, तर बेसिकली हे जे भक्त अभक्त यासाठी आपल्याला कुठलंही असं डिग्री प्राप्त करायची गरज नाही, कोण अभक्त आहे आणि कोण भक्त आहे हे आपल्याला दैनंदिन जीवनात सतत लगेच कळेल. तर जिथे कोणी दोष दाखवण्यात